नमस्कार. एजटेक ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MS वर्ड ट्युटोरियल शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा हा ट्युटोरियलचा पार्ट. मागील भागामध्ये म्हणजेच पहिल्या भागामध्ये आपण वर्ड डॉक्युमेंट कसं क्रिएट करायचं याविषयीची सविस्तर माहिती पाहिली होती. आजच्या भागामध्ये आपण हे वर्ड डॉक्युमेंट कसं सेव्ह करायचं याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या डेस्कटॉपवर किंवा लॅपटॉपमध्ये एक वर्ड डॉक्युमेंट क्रिएट करायचं आहे. त्यासाठी माऊसची राईट क्लिक करा, न्यू या टॅबवर जायचं आहे आणि न्यू या टॅबवर गेल्यानंतर मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंट अशा पद्धतीने आपण एक नवीन वर्ड डॉक्युमेंट घेतलेला आहे. नवीन वर्ड डॉक्युमेंट ओपन करण्यासाठी त्याच्यावर क्लिक केलेलं आहे. आता पहा या ठिकाणी हे पेज ओपन झालेलं आहे, वर्डचं पेज. आता आपण या ठिकाणी एक मजकूर, थोडक्यात मजकूर आपण तयार करूया. फॉर एक्झाम्पल अशा पद्धतीने हे मी टाईप केलेलं आहे. आता हे टाईप केलेलं वर्ड डॉक्युमेंट जर आपण सेव्ह नाही केलं तर हा डाटा पूर्णपणे निघून जातो, म्हणजेच आपण केलेल्या कामावर पूर्णपणे पाणी फिरलं जातं. तर हे होऊ नये म्हणून यासाठी आपल्याला आज सेव्हिंग अ डॉक्युमेंट, हे आपण पाहणार आहोत. आता डॉक्युमेंट सेव्ह करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम फाईल या ठिकाणी जायचं आहे. फाईल या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. फाईल या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इन्फो, न्यू, ओपन, सेव्ह आणि सेव्ह ॲज या ठिकाणी तुम्हाला सेव्ह ॲज हे ऑप्शन दिसतंय. आता तुम्हाला सेव्ह ॲज या बटनावर क्लिक करायचं आहे. आता सेव्ह ॲज या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटरमधील लोकेशन निवडायचं आहे. माय कॉम्प्युटर किंवा अदर वेब लोकेशनला पण तुम्ही सेव्ह करू शकता किंवा वन ड्राईव्हला पण सेव्ह करू शकता. त्यानंतर तुम्ही एखादी प्लेस पण ॲड करू शकता या ठिकाणी. तर हे 4 ऑप्शन आपल्यासमोर दिसतात. त्यामधली कॉम्प्युटर ही ऑप्शन तुम्हाला निवडायची आहे. आता कॉम्प्युटर ही ऑप्शन निवडल्यानंतर पुढे तुम्हाला इकडे तुमच्या कॉम्प्युटरमधील सर्व फोल्डर दिसतील. इथं करंट फोल्डर दिसेल आणि इथले रिसेंट फोल्डर दिसतील. तर त्यातील तुम्हाला योग्य ते फोल्डर निवडा किंवा तुम्ही या ठिकाणाहून ब्राउज हे ऑप्शन तुम्ही वापरायचं आहे. तर ब्राउज हे ऑप्शन वापरल्यानंतर तुम्हाला तुमचं जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला त्याचं नाव घ्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी मी नाव देतो वर्ड कीज. अशा पद्धतीने तुम्हाला नाव द्यायचं आहे आणि नाव दिल्यानंतर सेव्ह या बटनाला तुम्हाला न विसरता क्लिक करायचं आहे. सेव्ह अशा पद्धतीनं तुमचं नवीन वर्ड डॉक्युमेंट सेव्ह झालेलं असेल. तुम्ही केलेलं सर्व काम अगदी पद्धतशीरपणे सेव्ह होईल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हाऊ टू सेव्ह वर्ड डॉक्युमेंट याविषयीची माहिती दिली. सर्वप्रथम बघा, तुम्हाला काय करायचं, वर्ड डॉक्युमेंट सेव्ह करण्यासाठी फाईल या टॅबला जायचं आहे. फाईल या टॅबला गेल्यानंतर सेव्ह ॲज करायचं आहे आणि सेव्ह ॲज केल्यानंतर एक ब्राउज करा फोल्डर किंवा करंट फोल्डर निवडा अशा पद्धतीनं आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं वर्ड डॉक्युमेंट सेव्ह करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा आणि तुम्ही सबस्क्राईब करा. आजचा भाग इथे संपला. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपलं आभार. घरी राहा, सुरक्षित राहा. भेटूया पुढील भागामध्ये.